चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। टपरीवरचा मसाला चहा प्यायची मजाच काही वेगळी आहे। तसाच मसाला चहा घरी कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे। आपण आज 3 कप चहा बनवणार आहोत। त्याकरता मी 2 कप पाणी घेणार आहे। जोपर्यंत पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण आलं कुटून घेऊया। हा साधारण 1 इंच आल्याचा तुकडा आहे। हे कुटलेलं आलं आपण पाण्यामध्ये घालूया। हे आलं आपण उकळून द्यायचं आहे। तोपर्यंत आपण बाकीचा मसाला कुटून घेऊया। 4 काळी मिरी, 2 लवंग, 2 वेलच्या, 1 दालचिनी आणि 1 टीस्पून बडीशेप। हे आपण हलकसं कुटून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी पावडर करायची नाहीये त्याची। हा मसाला आपण यात आता घालूया। आणि हा पण उकळून देऊया। आपण 3 कप चहा बनवणार आहोत, म्हणजे मी यात घालणार आहे 6 टीस्पून साखर। तुम्हाला हवी असले तर कमी पण करू शकता। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्ती करू शकता। आता घालूया चहा पावडर। चहा पावडर मी 3 चमचे घालणार आहे, 3 टीस्पून, कारण मला चहा थोडा कडक आणि स्ट्रॉंग आवडतो। हे छान उकळू देऊया आपण। मसाल्याचा खूप छान सुगंध येत आहे। हा मसाला चहा आपल्याला 1 मिनिट उकळू द्यायचा आहे आणि नंतर मग आपण त्यात घालणार आहोत 1 कप दूध। 1 मिनिट झालेला आहे। आपण घालूया 1 कप दूध आणि पुन्हा एकदा छान उकळू देऊया। आपला चहा रेडी झालेला आहे। छान उकळी आलेली आणि 2 मिनिटं मी उकळून दिलेला आहे। तुम्हाला थोडा स्ट्रॉंग चहा हवा असेल तर हा थोडा वेळ आणखी उकळू द्या। आता आपण हा किटलीमध्ये गाळून घेऊया। हा 1 कप चहा आपण आता वाळून घेऊया। टपरीसारखा मसाला चहा कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवलं आहे। तर हा बनवायचा आहे आणि त्याचा आनंद घ्यायचा आहे। आणि अशाच सोप्या रेसिपीजसाठी लाईक, शेअर, सबस्क्राइब करायचं आहे रुचकर मेजवानीला।